नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका निखिल यादव. तुमच्या बाळाला उचकी लागते का? तर हो, लागते. बाळाला उचकी लागणे हे एक नॉर्मल साईन आहे. उचकी लागायला कोणतंही वय नाही. वय वर्ष 0 ते 2 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना उचकी वारंवार लागते. याचं कारण काय? तर बाळ दूध घेत असतं तेव्हा आई स्तनपान करते किंवा बाळ बॉटल फीड करत असेल तर तेव्हा बाळ दुधासोबत हवा सुद्धा ओढली जाते. त्याच्यामुळे बाळाच्या पोटामध्ये गॅस जास्त प्रमाणात निर्माण होतो. त्याच्यामुळे बाळाला सारखी सारखी उचकी लागते. दुसरं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये फुफ्फुस आणि पोट या दोन्हीच्या मध्ये एक डायफ्राम नावाचं मसल्स असतं. त्या मसलला इरिटेशन झाल्यामुळे, आकुंचन पावल्यामुळे बाळाला सारखी सारखी उचकी लागते. उचकी कमी करण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे? तर बाळाला दूध पाजल्यानंतर ढेकर काढणं आवश्यक आहे. दुसरं, बाळाला पालथा झोपून हलका पाठीचा मसाज करा, म्हणजे डायफ्रामच्या मसलची जी इरिटेशन झाली आहे ती थोडीशी कमी व्हायला मदत होईल आणि बाळाची उचकी पूर्णपणे थांबून जाईल. तिसरी गोष्ट, जर आपलं बाळ 6 महिन्याच्या वरती असेल, 6 महिने ते 2 वर्षाच्या असेल बाळाचं वय, तर त्याला ग्राईप वॉटर तुम्ही देऊ शकता. ग्राईप वॉटरमुळे बाळाच्या पोटामधला गॅस कमी होतो आणि उचकी थांबते. एवढं सगळं करून सुद्धा जर बाळाची उचकी थांबत नसेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.